विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत। सिंधुदुर्ग नगरी इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ठाकरेंची साथ सोडण्याचं कारण सांगितलंय। पाहुयात काय म्हणाल्यात नीलम गोरे। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भूमिकेतून 95 ते 99 ही शिवशाहीचं सरकार चालवलं होतं, त्याच्या आधीपासूनच राम जन्मभूमीचा विषय प्रलंबित होता आणि या राम जन्मभूमीच्या विषयामध्ये कायम एक राष्ट्रीयत्व, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व म्हणण्यापेक्षा राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व ही भूमिका बाळासाहेब ठाकरे यांची होती। आणि त्या भूमिकेतूनच ज्या ठिकाणी कुठे अशी समाजामध्ये दोन भाग झाले त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे ठामपणाने बरोबर उभे राहिले होते। त्याखेरीज 370वा कलम मुस्लिम महिलांना संरक्षणाचा कायदा की जो काँग्रेस सरकारने 1986 साली शहाबानोच्या निमित्ताने पोटगीविषयक कायदा त्यांनी बदलला आणि तो कायदा बदलून मुस्लिम महिलांना पोटगीचा अधिकार नाही अशा पद्धतीने शिक्कामोर्तब केलं। मला तर प्रश्न पडतो की काँग्रेस पक्ष हा महिलांकडे आणि मुस्लिम महिलांकडे मतं मागतोच कशी? स्वतःच्याच ज्यांनी कुऱ्हाडावरती त्यांच्या पायावरती कुऱ्हाड मारली आणि आजसुद्धा तुम्हाला मी सांगेन की समान नागरी कायद्याची चर्चा सुरू आहे। तो व्हायला काही काळ जाऊ शकतो, परंतु समान नागरी कायदा म्हणजे अमुक एका धर्माच्या विरोधात नाही आहे। तर जेंडर इक्वॅलिटी, स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून सर्व धर्मातल्या, सर्व वर्गातल्या, सर्व जातीतल्या महिलांना पोटगी, घटस्फोट, वारसा आणि दत्तक विधान या चारीबद्दल समान पद्धतीने अधिकार असावा असा त्याचा हेतू असावा, अशा प्रकारचे असला पाहिजे असं पत्र मी विधी आणि न्याय हक्क आयोगाला दिलेलं आहे, स्वतः निवेदन दिलेलं आहे। आणि ह्या सगळ्या मुद्द्यांवर मी जेव्हा विचार करायला लागले तेव्हा मला असं नंतर वर्षभरामध्ये तेच सारखं जाणवलं दोन गोष्टी की विचार म्हणून पाहिलं तर शिंदेसाहेब हे बाळासाहेब ठाकरेंचीच भूमिका पुढे नेत आहेत। मोदी साहेबांनी त्यामध्ये न्याय देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, इच्छाशक्ती दाखवलेली आहे, व्यक्त केलेली आहे। आणि दुसरं म्हणजे इतकी लोक जेव्हा पक्ष सोडून जातात, आपल्या कुटुंबातला, आपल्या मित्रपरिवारातला, बघा तुमचा एक सहकारी आला नव्हता तो तुम्ही 5 वेळा मागे वळून बघत होता, आलाय का? पण अशा वेळेला एखादी माणसं नव्हे 20-20 वर्ष काम केलेली लोक निघून जातात। बरं, 1 जण गेला, 2 जण गेला, त्या व्यक्तीला आपण दोष देतो। पण ज्या वेळेला 50 आमदार आणि 13 खासदार निघून जातात त्याच्याबद्दल कुठलंही आत्मपरीक्षण नाही, 80% समाजकारण आणि 20% राजकारण नाही, तर 100% राजकारण करून रोज सकाळची चिखलपेक करायची आणि मग बाकीच्या पक्षांनी सुद्धा त्याच पक्षाच्या मागे फरफटत जायचं व्यक्तीच्या पाठीमागे, याचा मला उभं आला होता। एक तर मी उपसभापती पदावर आहे, त्याच्यावर फार राजकीय मी बोलत नाही अलीकडे, परंतु शेवटी आम्हाला पक्षाची भूमिका नसली तरी आम्हाला वैयक्तिक मतं जरूर असतात आणि त्या दृष्टिकोनातून पक्षांतर हा शब्द योग्य नाही आहे। मी आपल्याला म्हणून सांगेन की शिवसेना, मी जेव्हा आमदार झाले 2002ला तेव्हा आमचा शब्द होता डिक्लेरेशनमध्ये शिवसेना, चिन्ह होतं धनुष्यबाण आणि आत्ताही निवडणूक आयोगाने जे दिलेलं आहे शिवसेना आणि धनुष्यबाण, हे आम्हीच तो पक्ष आहोत ही जी भूमिका आहे। त्यामुळे आम्ही त्या पक्षामध्ये काम करतोय आणि हे काम करत असताना ज्या पदावर मी आहे त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या ह्या बाजूनी का त्या बाजूनी विचार न करता जनतेच्या न्यायाला समोर ठेवून माझं कर्तव्य बजावण्याचं मी काम करते। आणि आपल्याला कल्पना आहेच की महिला प्रश्नावरच्या सामाजिक कामातूनच माझी सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे मी हे काम एकनाथ शिंदे साहेबांबरोबर करण्याचा निर्णय घेतला आहे। पण हे काम करत असताना विधान परिषदेचं अधिवेशन यशस्वी व्हावं या दृष्टिकोनातून सर्व पक्षांनी आज सन्माननीय मोदी साहेबांनी जे सांगितलं की विरोध करा पण अधिवेशनांमध्ये विरोधासाठी विरोध करू नका किंवा केवळ अधिवेशनात कामकाज न होऊ देण्यात धन्यता मानू नका, हे त्यांचं आव्हान अगदी योग्य आहे असं मला वाटतं। त्याचा सर्वांनी विचार करायला पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।